तुम्ही पोत्रा जात? हां. लहानपणापासून? बचपणापासून. अच्छा अच्छा. पूर्ण नाव काय तुमचं? जीवन नारायण कांबळे. कांबळे जालना. जालना. लौजी नगर. लौजी नगर म्हणजे मूळ जालन्याचे तुम्ही? मूळ जालना. शिक्षण वगैरे काय तुमचं? काही नाही. काही नाही. काही नाही. वडील काय करायचे? वडील असे हातमजुरी काम. हातमजुरी काम. मग तुम्ही पोत्राच कसं काय झाले समजा? समजा आई वडिलांना सोडले. मला वडिलांनी सोडले म्हणजे देवीला का? देवीला सोडून दिले. कुठली देवी? ही नगरमधली आहे, नेवाशामध्ये वरखेडची आहे. वरखेडची. मूळ तुम्ही जालना जिल्ह्याचे का? जालना जिल्हा. काही शेती वगैरे काही आहे का तुम्हाला? काही नाही. काहीच नाही. काहीच नाही. अशी भिक्षा मागून खाणार आहे. अच्छा, भिक्षा मागून खायची. आणि आता इथं किती दिवसापासून आले तुम्ही? मी इथं रात्री आलो वरखेडून. वरखेडून रात्री आले. हां. तुमचं लग्न वगैरे सगळं झालेलं? हां, माझा मुलगा पण पोत्राचा आहे, एक वर्षाचा मुलगा आहे. अच्छा, कुठे आहे तो मुलगा समजा? घरी आहे. घरी आहे. तुमची पत्नी सोबत आली काय? नाही नाही. एकटेच तुम्ही आले? एकटा. आता किती दिवस तुम्ही इथं? ना, आजचे दिवसच आहे. आजचे दिवस आहे. हां. मग याच्यामध्ये तुम्ही सध्या 5 दिवस राहून काही म्हणजे बऱ्यापैकी उत्पन्न होतं का ग्रुप मध्ये आल्या इतकं? काही नाही. काही नाही. मग काही दुसरं बी काम करावं लागतं व्यवसाय? मग काही पण काम, मिस्तर जाता काही जाणं किंवा काही विजय येईल ते गावाकडे गेलं. काही गावाकडे गेलं. मुलगा शिक्षण घेतो? नाही, मुलगा छोटा आहे ना. छोटा आहे. छोटा आहे. एक वर्षाचा आहे. एक वर्षाचा. बाई कमी वाटत होतं. हां. तर मग आता असं वाटत नाही का की ह्या व्यवसायामध्ये काही होत नाही, बाकीचं काम करावं? मुलांना काय टाकलं तुम्ही? काम कामच नाही साहेब. पाणी नाही, पाऊस नाही, काय काम आहे? पण काम नाही जाणं तर पाणी नाही लोकांना प्यायला. ते इंद्यावाडून आणणं पडतंय. काय करणार काम नाही आपलं. जाण्यामध्ये स्वतःचं घर राहिलं? स्वतःचं घर. लौजी नगर मध्ये? लौजी नगर. लौजी नगर म्हणजे नूतन वसाहतच्या तिथे का? नूतन वसाहत. बरोबर. आता आता जे काय चाललं होतं समजा या महिलेसोबत, ते काय झालं होतं समजा? तर तिला देवीची वारा हवा. हां. तर तिला ते फुलं देणं पडते. म्हणजे देवीला सोडलं असलं ना, तिला ते 5 फुलं देणंच पडते. तर देवीचं असतं. देवीचं असतं. मग तुम्ही ते कोरडे वगैरे मारले तर त्या महिलेला लागले नाही का? मग काही नाही लागत, कारण तिच्या अंगात देवी राहते. देवी राहते. तिला काही अडचण येते? काही नाही. आता तुम्ही आज जाणार समजा जालन्याला? हां. मग इथं तुम्हाला 5 दिवसामध्ये समजा असं किती उत्पन्न म्हणजे विचारू नये मी, पण तुम्ही काहीच नाही. काहीच नाही विशेष. कोणी दिले 2 रुपये 5 रुपये तेच, पण आता काहीच नाही. अच्छा अच्छा. असं म्हणजे जास्त काही नाही. काही म्हणजे दर्शन झाले म्हणजे चैत्राचा महिना जो आहे ना, ते पूर्ण देवधर्माचा असतो. ते पूर्ण देवधर्म करतो आम्ही. चैत्राचा महिना म्हणजे उत्पन्न काही नाही, फक्त दर्शन करतात. जे आपल्या क्षमते तेच खर्च करायचं, तेच खर्च करून देवधर्म करायचं. दरवर्षी यात्रा असते की यायची? दरवर्षी. मागे कुठं चायतात? कुठं कार्यक्रम वगैरे असले? कार्यक्रम म्हणजे काय असतं? जागरण गोंधळ. जागरण गोंधळ करता तुम्ही? नाही, बोलित पोत्रा. जागरण गोंधळामध्ये काय असतं तिथे तुमचा व्यवसाय म्हणजे काय म्हणता? तिथे मी काय नाही, हाय बाबा देव आला म्हणून, हाजरी आला म्हणून. हाजरी आला म्हणून. अच्छा. तिथे काही मंत्र वगैरे काही म्हणावं लागतं तुम्हाला? नाही, काहीच नाही. फक्त जे आखाडच्या महिन्यात जे पाणी काढतो आम्ही देवीचं, तेव्हा ते जे आमच्या धुपत्र्या वगैरे वया वगैरे आरती आरती आरती. तू पण पोत्राच आहे का? पोत्राच आहे. काय नाव पडत तुझं? दीपक. आठ नाव. पूर्ण का नाव सांग बरं? दीपक अंतराम बैलम. बैलम. कुठं राहिला तू? शहाबाद. शहाबाद. औरंगाबादला का? औरंगाबाद. तर तुझे वडील पण पोत्रात होते का? हा पुरे. वडील पण पोत्रात होते? वडील होते, काका होते, भाऊ होते. अच्छा. हा पुरे. अच्छा. मग गळ्यात तू काय घातलं बरं? देवते. शिवाजी महाराज. शिवाजी महाराज आणि हे देवी. का घातलं बरं? देवी पोत्र. अच्छा. मग शिवाजी महाराज आवडतो तुला? शिवाजी महाराज आवडतो तुला. शिक्षण घ्यावं नाही वाटत तुला? शिक्षण घ्यावं लागतं. कुठल्या वर्गाचे मग तू आता? मी सातवी. सातवीला आहे का? कुठल्या शाळेत आहे? या हिंदी भवन. हिंदी भवनला आहे का? अच्छा. तू बेटा? कृष्णा नवगिरे. हा? कृष्णा कोंडीराम नवगिरे. नरवडे. नवगिरे. नवगिरे. तू कुठला आहे? उस्मानपुरा. उस्मानपुरातला. तू शाळेत वगैरे जातो? कुठल्या वर्गात? दहावीला आहे का? देवगिरी असतो. देवगिरी असतो. काय तू वडील काय करतो मग? वडील वारले आता. वडील वारले. आई काय करते मग? आई दोन्ही वारले. किती भाऊ आहे तुम्ही? तीन भाऊ बहिणी आहे का? राहायला उस्मानपुरात आहे का? स्वतःच घर आहे? किरायचं आहे का? तुझं बेटा? स्वतःच. स्वतःच घर आहे. औरंगाबादला. औरंगाबाद. मग तू आता हेच करण्याचा विचार आहे तुझा का? नोकरी वगैरे लागली तर मग शिकलं? हेच करणार आहे. नोकरी वगैरे लागली काही चांगली तर मग? नोकरी नाही, आमच्या बाळपणातलं हेच सोडणार आहे. जर समजा तुला चांगले मार्क पडले दहावीला आणि तुला समजा डीएड बीएड झालं, तू शिक्षक झाला, तर तुला आवडणार नाही का? शिक्षण बी करणं पडणं हे जरुरी आहे करणे. शिक्षक झाल्यावर बी हे करशील? हा जरुरी आहे बी करणं. अच्छा.
तू पण जसं आम्हाला जसं आलं जसं दिलं तसं करावं. आता समजा तू दहावीला आहे ना, चांगला चांगला जर मार्क पडले तुला, तू जर चांगला समजा शिक्षक झाला किंवा प्राध्यापक झाला किंवा काही झालं आणखी समजा पोलीसमध्ये गेला, तर मग हे पण करावं लागेल, ते पण करावं लागेल. पोलीसमध्ये नोकरी करून हे कसं करते मग दुसरं आम्हाला काम भेटलं ते पण. आता हे जे पोतरा जे असतात, तर एक मातंग समाजामधलेच होतात का मातंग समाजातले काही उपजाती आहे ना? काही उपजाती मधले असतात आहे ना? तेलंगा आहे, मंगारुडी आहे, जेवीन समाजाचे, जेवीन समाज पण असतात का? हा, मुमिटन समाजाचा होता एक औरंगाबाद मध्ये, मुन्ना पोतरा, मुन्ना पोतरा. अच्छा, छावणीत राहायचा, छावणीत राहायचा, विस्तार वेळ झाला त्याची समाधी नगर नाक्यावर आहे, नगर नाक्यावर समाधी. तुमची समाधी म्हणजे तुम्हा हिंदू पद्धतीने दफन करतात का? अग्नी देतात असं सगळे पत्रात बोलतात, अच्छा अच्छा, आणि सगळे एकत्र येतात. पण तुमच्या पोत्राच्या मध्ये महिला पोत्रात पण असतात का? गुरु असतं ना आमच्या, गुरु असतात, महिला असतात का? म्हणजे स्त्री असते का? नाही. मग स्त्री जरा समजा असेल असेल तर काय म्हणतात त्याला? आराधीन आराधीन भाई, आराधीन भाई. मग त्यांना आराधीन भाई म्हणतात का? अच्छा अच्छा, ह्या आराधीन भाई का? मग यांच्याशी बोलतो म्हणजे. अच्छा अच्छा अच्छा, काय नाव मावशी तुमचं? आनंद डोंगर दिवे. अच्छा अच्छा, आराधीन बाई म्हणजे मग तुम्हाला काय करावं लागतं याच्यामध्ये? काय नाही, आम्ही जागरण गोंधळ असलं की जातो, नातो नाचतो, कुदतो, खातो पितो, येतो. अच्छा अच्छा, म्हणजे समजा कोणाच्या हाजऱ्या मोकळ्या करायचं साहेब, तर मग आम्ही तिथं जातो तर आम्हाला आराधी लोक बोलले. अच्छा, तुम्ही कुठल्या मावशी? मी जालन्याची. जालन्या जिल्ह्याची का? जिल्ह्यातली नाही, जालन्यातच राहते. जालन्यातच राहतो. जालन्यात कोणत्या एरियात? भवानीनगर. भवानीनगर का? अच्छा, भवानी. तुम्ही म्हणजे कुठल्या मातंग समाजाची? नाही, मी बुद्ध समाज. बुद्ध समाजाची. बौद्ध समाजाचे आहात समजा, तर बौद्ध लोकांनी तर बौद्ध धर्म स्वीकारलेला? मी नाही झाले बौद्ध. तुम्ही नाही झाले बौद्ध? नाही झाले, मी मारीनच राहिले. अच्छा अच्छा, मग तुम्ही हे व्यवसाय करता समजा? हे समजा माझ्या. मग तुमचे नाते गोते समजा याला मान्यता देतात? नाही नाही नाही, मी आपली आलं कसं कशा ना, नाते गोते ते जे भीम झालेत मी मारीन राहिले. आपण त्याच्यात ना, मी आराधी लोक आहे. आराधी लोक आहे. मग तुम्ही समजा तेच पूजा पाठ घरी तेच करता? सगळे देव धर्म तेच तुम्ही मानता? म्हणजे घरामध्ये तुम्ही समजा ते वातावरण नाही केलं जसं जेबीम लोक तुमच्या म्हणण्याप्रमाणे? जेबीम म्हणजे ते देव धर्म ठेवू देत नाही साहेब, घरात नाही ठेवू. आणि माझं आहे तर आहे. मग तुम्ही तुमच्या मुलांना शिकवता वगैरे काही असं काही करत नाही? काही मी घरी काम खाते, तर महिला एकच मला वागवत नाही, तर ती आईला काय वागून? अच्छा अच्छा, आपण आपले वायले खाते साहेब. अच्छा, तुमचं मूळ गाव ज्यांनाच आहे का? मुळगाव ज्यांनाच. अच्छा, मग आता तुम्हाला स्वतःच घर वगैरे का? हो, स्वतःच घर त्या एरियामध्ये. म्हणजे काही एवढं अडचण नाही समजा तुमचं? म्हणजे कुटुंब वगैरे व्यवस्थित चालतं? मग तुम्हाला काही ते म्हणजे ते आराध्य करताच काही म्हणजे गाणे वगैरे काही असतं काही म्हणाबरं एखादं? म्हणाबरं एखादं म्हणता आलं तर? छोटं म्हणा, छोटं छोटं म्हणा वाटलं, छोटं म्हणू का? बाजून म्हणलं बी चालेल म्हणा. आणि डोंगराच्या कडा कडाने आंबा मला दिसली, डोंगराच्या कडा कडाने देवी मला दिसली, आणि दैत्य राज मारून आंबा बसली, दैत्य राज मारून देवी बसली, मारीला दैत राज हडकाची केली माती, मारीला दैत राज हडकाची केली माती, हडकाची केली माती वरती रचिली मंकावती, हडकाची केली माती वरती रचिली मंकावती, अन वतना वता दारू थोडी, अरे वतना वता दारू थोडी, या दैत्याला दारूची गोडी, या दैत्याला दारूची गोडी. बाईन मारिला दैत गराज, या हडकाचा केला ना साठा, हडकाचा हडकाचा केलाय साठा, वरती कारती लांबर वटा, आणि वताना वता दारू थोडी, अरे वताना वता दारू थोडी, या दैत्याला दारूची गोडी. बाईन ग मारिला दैतायो राज, नेऊन पुरला कपागराला, नेऊन नेऊन पुरला कपारालाय, आंबा तरी गेली शिकारीला, आणि वताना वता दारू
थोडी अरे वताना वता दारू थोडी या दैत्याला दारूची गोडी आई राजा उदे उदे सदानंदी जाऊ दे उदे बस सदानंदी म्हणजे काय सदानंद आमचं कोल्हापूरच्या राजाला देवी प्रसन्न झालती तर त्याचं आई आधी आज आधी आई येतील मग राजा येतील मग सदानंदी म्हणतो सदानंदी म्हणतो ह्या माळ्या कसल्या त्या ह्या कावड्याच्या आहेत साहेब कावड्याच्या माळ्या अच्छा तुम्ही काय तुमचं काय पूर्ण नाव आहे औरंगाबादला राहतो औरंगाबादला तुमचं काय नाव पूर्ण पूर्ण कांताबाई बाबासाहेब जावळे जावळे तुम्ही पण समजा बौद्ध समाज बौद्धच आहे तुम्ही मग हे ते विचार स्वीकारला नाही कोणते घरचे स्वीकारते काही इतकं तितकं पण मीच स्वीकारते जास्त आपले मजुरी काम करते तुम्हाला असं वाटलं नाही की आपण त्या विचाराच्या पाठीमागे जावं म्हणून कधी नाही वाटलं ते मुळीच आमच्या सासूच्या मुळीपासून आम्हाला सांभाळण्यात आलं अच्छा तुमच्या म्हणजे परिवारातच हे होतं हा ते आमच्या सासूचा भाग आम्ही मी एकटीनं सांभाळला बाकी त्यांनी आमच्या कुटुंबाने सांभाळला तर मी एकटीच सांभाळलं अच्छा आता मग तुम्ही समजा तर 14 एप्रिल वगैरे बुद्ध जयंती करतात का मग तुम्ही बाकीच्या बौद्धांशी लग्न वगैरे करतात सगळं जय भीमालातच चालतात बौद्ध धर्मातच चालतात म्हणजे तुम्ही समजा समजा तुमचा जो समाज आहे समजा तुमचा जो वर्ग आहे त्यांच्यात तुम्ही रुटीपिटी व्यवहार करता का तुमच्या करता आपला समज कसा आहे फक्त मग नाही माझं म्हणणं कसं आहे तुम्ही सगळे पोतराज परिवारातले आहात ना तर मग तुम्ही तुमचं समजा लग्न वगैरे तर पोतराज परिवारात करता नाही मग ते कसे काय स्वीकारतात तुम्हाला स्वीकारतात फक्त मंगळवारी आणि शुक्रवार मागायचं बाकी जत्रा आली तर जत्रा दोन माझा समजा बाबासाहेबांची जयंती झाली मग तुम्ही घरावर झेंडा वगैरे लावला लावला सगळं करता तुमच्या मुलीला तुम्ही हेच देणार आहे का मुलीला म्हणजे नंतर परत हा व्यवहार मुलगी तर नाहीच दिली मला देहानी मुलीला नाही आमच्या मुलं सुद्धा ती करीत नाही तू आहेस तेवढं काही तू कर नंतर गेल्याच्या मागे काही नंतर मग जाऊ मग काय करतात आपण गेल्याच्या नंतर काय करतात तुमचं मूळ गाव कोणतं मूळ बीड बीड का